गाइस हा आहे ओप्पोचा F21 Pro 5G स्मार्टफोन। ज़बरदस्त स्मार्टफोन आहे आयफोन 12 13 प्रो सारखा एकदम फ्लॅट डिस्प्ले फ्लॅट लुक दिला आहे। प्रत्येक अँगलला याचा कलर चेंज होईल। सविस्तर बघा एकदम बेस्ट लुक पण एकदम ज़बरदस्त आहे। फुल HD+ डिस्प्ले आहे। 8GB रॅम 128GB इंटरनलमध्ये हा मोबाईल अवेलेबल आहे। 27,000 रुपयाची प्राइस आहे। ICICI कोटक महिंद्रा व बँक ऑफ बडोदा या क्रेडिट कार्ड डेबिट कार्डला 2,000 रुपये कॅशबॅक देते कंपनी। तर हा मोबाईल तुम्ही 0 डाऊन पेमेंट नो कॉस्ट EMI एक्सचेंज ऑफरमध्ये खरेदी करू शकता। माऊली मोबाईल शॉप बीड किंवा डिकार्टो मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाडे पुण्यामध्ये, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन कुठेही तुम्ही ऑर्डर करू शकता। dicarto.com वेबसाईटला व्हिजिट करून किंवा डिकार्टो प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा डिकार्टो आणि साइन अप करून तुम्ही मोबाईल हा एक्सचेंज करून होम डिलिव्हरी कॅश ऑन डिलिव्हरी मागू शकता। गडबड करा, हा मोबाईल खरेदी करा माऊली मोबाईल शॉपिंगमधूनच।